तर आता इतके घाबरले आमचे विरोधक, ते आता भारत करायला बघतायत इंडियाचं नाव, पण ते करण्यासाठी 14,000 कोटी रुपये लागतील की पाहिजे तर आम्ही नाव भारत करतो, तुम्ही इंडियात सेवा, पण 14,000 कोटी आमच्या गरीब मायबाप जनतेचे नाव बदलण्यासाठी कृपा करून खर्च करू नका. 14,000 कोटीमध्ये भारतात सगळीकडे हॉस्पिटल्स होतील, 14,000 कोटीमध्ये सगळीकडे चांगल्या शाळा होतील. आम्ही 14,000 कोटीमध्ये शून्य किती मला सांगा, मला पण नाही माहिती झालं, कारण ते इंडिया आम्ही नाव दिलं म्हणून तुमच्या डोक्यावर 14,000 कोटी रुपयाचा आता खर्च येणार आहे. कारण का आम्ही इंडिया नाव दिलं की आपलं इंडिया चांगलं नाव आहे, भारत आहोत, आमची ओळख आहे. तर आता इतके घाबरले आमचे विरोधक, ते आता भारत करायला बघतायत इंडियाचं नाव, पण ते करण्यासाठी 14,000 कोटी रुपये लागतील. माझी भारतीय जनता पक्षाला विनम्र विनंती आहे की पाहिजे तर आम्ही नाव भारत करतो, तुम्ही इंडियात सेवा, पण 14,000 कोटी आमच्या गरीब मायबाप जनतेचे नाव बदलण्यासाठी कृपा करून खर्च करू नका, कारण आपला देश गरीब आहे. 14,000 कोटी रुपयामध्ये सरसकट महाराष्ट्राची कर्जमाफी होईल या अडचणीच्या काळात. 14,000 कोटीमध्ये भारतात सगळीकडे हॉस्पिटल्स होतील, 14,000 कोटीमध्ये सगळीकडे चांगल्या शाळा होतील, आणि 14,000 कोटीमध्ये महाराष्ट्रात पुरुषांना पण आपण ST मोफत करू इतके पैसे, काय फक्त बायकांना नाही. त्याच्यामुळे ज्या किंवा शाळा असेल, शिक्षण, आम्ही 14,000 कोटीमध्ये शून्य किती मला सांगा, मला पण नाही माहिती. पण कालच वर्तमानपत्रात आलं होतं की 14,000 कोटी रुपये इंडियापासून भारत करायला लागेल, पण मला चिंता एवढ्याचीच वाटते की हे खरंच मूलभूत विषय आहेत का. आज भारत सारखा, महाराष्ट्रासारखा राज्य असेल, भारत सारखा देश असेल, ह्याच्या ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये खरंच अडकणं किंवा चकली काही लोकांचं प्रेम नाही कमी करत, उलट लोक आता प्रेम दाखवत आहेत की 24 हा तुमचाच आहे, हेच लोक सांगत आहेत. आणि मी नेहमी सांगते, गाडी जेव्हा जाते ना तेव्हा तो सिग्नलवरचा माणूस कुठल्या नजरेने आपल्याकडे बघतो, त्याच्यातून आपलं नाणं चाललंय का नाही. आज इथून जाताना आणलेले नसतात ते लोक, प्रेमाने जेव्हा हात करतात ना बस तीच पोचपावती आपल्याला चांगली आहे. त्याच्यापेक्षा मुख्यमंत्री होऊन कपाळा हात लावून जर गरीब कष्टकर्ण्यांवर लाठीचार्ज होणार असेल आणि जर प्यायला पाणी नसेल तर काय करायची ती सत्ता, मला सांगा कशासाठी आहे ती सत्ता. ते फक्त सरकार आपल्या दारी, कोणाच्या दारी, 1 कोटी रुपये का फक्त त्या पेंडॉलला लागतो माहितीये तुम्हाला, कुणासाठी तो खर्च करताय. शासन आपल्या दारी म्हणजे माझ्या दारात येऊन तुम्ही स्कीम दिली पाहिजे, कार्यक्रम घेऊन 1 कोटी रुपये खर्च करू. त्याच्यामुळे माझा तर विरोध आहे त्या शासन आपल्या दारी, एवढ्या जाहिराती करतात कुणाच्या पैशावर, तुमच्या टॅक्स पेअरच्या पैशावर. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने आपण सगळ्यांनी विचार करूया. 8:20 झालेले आहेत. माझ्या मी राजेशला चिडवते की राजेश एकदा